नमस्ते. आता आपण नवीन बिल पाहणार आहोत, B2C स्मॉल इनवॉइस. कोणता टॉपिक पाहणार आहोत? B2C स्मॉल इनवॉइस, म्हणजे बिझनेस टू कंझ्युमर स्मॉल इनवॉइस. आता स्मॉल इनवॉइस का बोललं गेलं आहे? जर का बिल अमाऊंट 2.5 लॅक्सपेक्षा कमी असेल तर ते कशामध्ये येणार? स्मॉल इनवॉइसमध्ये. आणि जर का बिल अमाऊंट 2.5 लॅक्सपेक्षा वरती असेल तर ते कशामध्ये येणार? लार्ज इनवॉइसमध्ये येणार. आपण ही कोणती एंट्री पाहतोय? इंट्रास्टेट परचेस, म्हणजे त्याच स्टेटमध्ये आपण, सॉरी, इंट्रास्टेट सेल, म्हणजे त्याच स्टेटमध्ये आपण काय करतोय? माल तो सेल करतोय, बरोबर. आता आपण एक सोपं उदाहरण पाहू. काय दिले? अवर कंपनी सोल्ड, म्हणजे किती सोल्ड केले? 100 क्वांटिटी ऑफ LED ट्यूबलाईट, बरोबर. कोणता एक प्रॉडक्ट घेतला मी, आपण LED ट्यूबलाईट सेल केले किती? 100 क्वांटिटी, बरोबर. टू मिस्टर प्रसाद मोरे, आणि प्रसाद मोरे काय दिलंय? कंझ्युमर दिलंय, बरोबर. ऍट द रेट घेतो आपण इथे, ऍट द रेट 1500 पर क्वांटिटी, बरोबर. एका क्वांटिटीची प्राइस काय घेतोय? 1500 घेतोय. सपोज एक एक्झाम्पल घेतलं इथून, जे एक पीस, एक जी ट्यूबलाईट आहे LED प्राइस किती आहे? 1500 रुपये. असे किती क्वांटिटी विकतोय आपण? 100. आणि कोणाला विकतोय? प्रसाद मोरे. आता प्रसाद मोरे काय झालं? कस्टमर झाला ना आपला. पण तो काय घेतला आपण? कंझ्युमर. काय त्याचे टाईप घेतले? कंझ्युमर. आणि एक बिल नंबर घेतला आहे. आता त्याच्यावरती किती GST लावायचं आहे आपल्याला? 28%. किती लावायचं आहे? 28%. आता आपल्याला याच्यासाठी कोणती कोणती लेजर तयार करावं लागणार? आता बघा, एक सेल करतोय तर हे कोणतं सेल आहे? इंट्रास्टेट सेल. मग आपल्याला एक सेलचं लेजर तयार करून घ्यावं लागणार. सेल्स ॲट द रेट 28%. नंतर आता इंट्रास्टेट आहे, मग कोणते दोन टॅक्स येणार? CGST आणखीन SGST. असे दोन टॅक्सचे लेजर तयार करावं लागणार. आणखीन एक कस्टमर, कोणाला सपोज विकतोय आपण? प्रसाद मोरे. मग त्यांचा ग्रुप काय येणार? सन्ड्री डेटर. आणखीन एक नवीन स्टॉक आयटम तयार करावं लागणार. कोणता? LED ट्यूबलाईट, बरोबर आहे. आता बघू आपण कशी एंट्री करायची ती. सपोज आपल्याला सर्व GST लेक्चर पाहिजे असतील, लक्ष दे, सपोज आपल्याला सर्व व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण माझ्याशी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. हा नंबर आपण पाहिजे तर मेन्शन करून ठेवा. आपल्याला GST सर्व लेक्चर व बेसिक टेट जे लेक्चर पाहिजे असतील त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, बरोबर. हा माझाच नंबर दिलेला आहे. आता आपण याची एंट्री करू. त्यासाठी काय करावं लागणार? पहिले एक नवीन कंपनी तयार करून घेतली, B2C स्मॉल इनवॉइस. काय नाव घेतलं? B2C स्मॉल इनवॉइस नावाची एक कंपनी तयार केली. आता त्याच्यामध्ये GST ऑन करायचं आहे. कसं ऑन करणार? F11, F3 हे ऑप्शन माहिती आहे ना. आता आपण GST कशी ऑन करायची पाहिलं आहे खूप वेळा. इथे नंबर घेतोय, नंतर एंटर करून सेव्ह करायचं आहे. बघा, इथून GST ऑन केलं. आता लेजर बनवण्यासाठी कुठे येणार? अकाउंट इन्फो, लेजर. आणि तयार करण्यासाठी कुठे येणार? क्रिएट. हॅलो, आता पहिलं सेलचं लेजर बनवून घेऊ. आपण सेल करतोय ना, मग इथून काय लिहिणार? सेल्स ॲट द रेट किती घेतो? आपल्याला 28% पाहिजे फक्त. मग 28%. आता सेलचा ग्रुप काय घेणार इथून? सेल्स अकाउंट इन्व्हेंटरी. एस GST ॲप्लिकेबल आहे का? ॲप्लिकेबल. काय येणार इथून? सेट रेट ऑफ GST, येस. आणि आता इथून काय येणार? सेल्स टॅक्सेबल. काय घेणार? सेल टॅक्सेबल. व इथे फक्त रेट लिहायचा आहे. किती रेट लिहिला? 28%. आणि इथून काय घेणार आपण? गुड्स. झाली पहिली एंट्री. आता दुसरी एंट्री काय येणार आहे? दोन टॅक्स लेजर, CGST. आता सेंट्रल टॅक्स आहे, त्याचा ग्रुप काय घेणार? ड्युटीज अँड टॅक्सेस. इथून काय घेणार आहे?
जीएसटी, हॅलो, इथून कोणता घेणार आहे सेंट्रल टॅक्स, नंतर इथून मेथड काय घ्यायची आहे नॉर्मल राउंडिंग, एंटर करून सेव्ह करा. तसंच कोणता घेणार एच जी एस टी, त्याचा ग्रुप पण तोच घेणार आहे. इथून ड्युटीज अँड टॅक्सेस, आता इथे कोणता घेणार आहे स्टेट टॅक्स, कारण एच जी एस टी आहे ना, एस म्हणजे काय येणार स्टेट. हॅलो, आता अजून एक शेवटचं लेजर बनवायचं आहे, तर आपण कोणाला माल विकतोय कंज्युमर म्हणजे प्रसाद मोरे आहे ना, मग त्याचं एक लेजर बनवायचं आहे. पार्टी झाली ती आपली, त्याचा ग्रुप काय घेणार आता सन्ड्री, डेटर की क्रेडिटर, तर ज्यांना माल विकतो ते कोण असणार आपले डेटर असणार आहेत. मेंटेन बॅलन्स बिल बाय बिल येस घ्यायचं इथून. स्टेट कोणतं घेतलं महाराष्ट्र, बरोबर. इथून काय घेतो आता कंझ्युमर, कोणती टाईप घेतली इथून कंझ्युमर. हॅलो, जी एस टी काय करतो इथून येस करतोय सपोज, आणि इथून पुन्हा काय घेतलं इथून कंझ्युमर घेतो इथून. हॅलो, एंटर करून काय केलं सेव्ह केलं, बघा झालं एवढं. आता आपल्याला स्टॉक आयटम तयार करायचं आहे, मग स्टॉक आयटमसाठी कुठे येणार आपण इन्व्हेंटरी इन्फो, स्टॉक आयटम आणि क्रिएट, बरोबर. तर कोणता स्टॉक आयटम आपण तयार करणार आहात, एल ई डी ट्यूबलाईट, कोणता एल ई डी ट्यूबलाईट. आता इथे युनिट्स नसेल तर हर्ट्सची करून तयार करू शकतो आपण. एन ओ एस, फॉर्मल नेम लिहिलं, नंबर, झालं एक प्रॉडक्ट फक्त नाव लिहून सेव्ह करायचं आहे. आता एंट्री करण्यासाठी कुठे येणार अकाउंटिंग वाउचर, कुठे येणार अकाउंटिंग वाउचर. सेलसाठी काय करणार आपण एफ एट बटन दाबायचं आहे. हॅलो, पण आता इथे लक्ष द्या, इथे कधी कधी परचेस लेजर दिसत नाही आहे, परचेस लेजर दिसत नसेल तर कसं ऑन करायचं आहे, एफ ट्वेल्व बटन दाबायचं आहे आणि हा ऑप्शन ऑन करायचा आहे. यूज कॉमन लेजर फॉर आयटम एलोकेशन येस करायचं आहे. हॅलो, आता इथे इनव्हॉइस नंबर लिहिला, बिल नंबर, पार्टी नेम, एंटर करून सेव्ह करा. आता इथे काय घेणार सेल्स ॲट द रेट 28%, नेम ऑफ आयटम काय घेतो आपण एल ई डी ट्यूबलाईट, क्वांटिटी किती घेतोय बघा जरा इथे 100 क्वांटिटी, आणि रेट किती दिलं आहे 1500. आता निगेटिव्ह स्टॉक का दाखवतोय, कारण आपल्याकडे स्टॉक नाही आहे तरी आपण इथून सेल करतोय. सपोज आपण इथून 2 घेतला किंवा इथून दोनच स्टॉक लिहितोय तरी पण निगेटिव्ह दाखवणार होतो, कारण आपल्याकडे स्टॉकच नाही आहे ना. इथून रेट किती येतोय 1500, इंटर करा. आता इथून 2 वेळा इंटर करायचं, आणि याच्यावरती कोणता टॅक्स लावायचा आहे, पहिला कोणता येणार सी जी एस टी, नंतर कोणता येणार एच जी एस टी, बघा आला. इंटर करून सेव्ह करा. आता ही एंट्री दाखवतो इथे, कळलं एवढं, समजली एंट्री कशी करायची आहे. अशा पद्धतीने एंट्री करू शकतो आणि नंतर इंटर करून सेव्ह करायचं आहे. हॅलो, आता एस्केप करून बाहेर यायचं आहे. आता एंट्री पाहण्यासाठी कुठे जाऊ शकतो आपण, डिस्प्ले, स्टॅट्युटरी रिपोर्ट्स, नंतर कुठे जाणार आपण जी एस टी रिपोर्ट्स, आणि तुला आता सेल केलं ना, मग सेल केलं तर कशामध्ये येणार जी एस टी आर 1 असणार. दाखवतो इथून बी टू सी काय येणार आहे स्मॉल इनव्हॉइस, दाखवतोय बी टू सी काय येणार आहे स्मॉल इनव्हॉइस, एंटर करून सेव्ह करा. दाखवतोय, कळालं कसं एंट्री करतो ते, जमेल असं. आणि जर का बिल 2 लाखाच्या वरती असेल, 2.5 लॅक्सच्या वरती असेल, तर ती एंट्री कशामध्ये येणार बी टू सी लार्ज इनव्हॉइस,